आपल्याकडे कार्यक्रम वेळेवर का सुरू करायचा असा काही काही वेळा प्रश्न पडतो. त्याचं उत्तर साधं असतं, वेळेवर सुरू केला की सगळ्यांच्या अंगामध्ये लय भिनते. गायक वादकांना निदान लय अंगामध्ये भिनावी अशी अपेक्षा असते, त्याप्रमाणे आम्ही सगळे तयार इथे बसतो. एवढं झाल्यावर पुन्हा ढोलकीने का सुरुवात करायची हाही एक प्रश्न आहे, कारण नाहीतर बैठकीच्या लावणीच्या कार्यक्रमाला ढोलकी आधी का वाजावी? तर याला फार चांगलं उत्तर दिलंय नाट्यशास्त्राने. बैठकीची लावणी ही तद्दन नाट्यशास्त्राच्या परंपरेत बसणारी गोष्ट आहे म्हणून त्याची साक्ष काढतोय. वाद्य वादनानं काय होतं तर अमंगल सगळं दूर जातं, विघ्न टळतात, जे उशिरा येत असतात ते लवकर येतात, लवकर आलेले असतात ते सावरून बसतात, म्हणून आधी वाद्यानं सुरुवात करायची. पण त्यातही ढोलकी का? महाराष्ट्र हे एक मध्य राष्ट्र आहे, उत्तर आणि दक्षिण यांचा सर्व तऱ्हेचा संगम जर कुठं होत असेल तर तो महाराष्ट्रामध्ये होतो. ढोलकी हे एक वाद्य आहे, हे त्याचं उदाहरण आहे. आपण काय केलंय ढोलकीमध्ये काय केलंय? तर दक्षिणेकडचा मृदंग आणि उत्तरेकडचं ढोलक यांचा संगम तिथं घडवलाय. हे वाद्य असंच का वाजवलं जातं, अशा कार्यक्रमामध्ये ते कसं वावरतं, हे सगळं आपल्याला नीट कळून घ्यायला पाहिजे. नाहीतर कोण इथे कशाला बसलाय असं जसं माणसांविषयी वाटतं तसं वाद्यांविषयी वाटू शकेल. आपण ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं एका रंगदार व्यक्तीला मानाचा मुजरा करतोय याची आम्हाला सर्वांना जाणीव आहे. मी यातला प्रत्येक शब्द अर्थपूर्ण म्हणून वापरतोय. रंगदार व्यक्तिमत्व म्हटलं रंगेल नाही. ज्या माणसाला रंग घ्यावा पण रंगेलपणा केल्याशिवाय आपली इमेज तयार होत नाही असं ज्याला कधी वाटलं नाही, त्याच्या प्रेमाने हा कार्यक्रम इथं उभा राहतोय. ज्या माणसाला सर्व कलांचं रंग घेत असताना आपलं आयुष्य कमी पडेल अशी नेहमी भीती वाटली, अशा माणसाच्या प्रेमानं आपण हा कार्यक्रम करतोय. आणि ज्या माणसाच्या रंग घेण्याच्या क्षमतेमुळे सर्व महाराष्ट्राला नेहमी त्यांना उलटी दाद द्याविषयी वाटली, अशा माणसाच्या प्रेमानं आपण कार्यक्रम करतोय. आणि म्हणून ह्या लावणीच्या निमित्तानं पु ल देशपांड्यांच्या अनेक आवडीच्या क्षेत्रांमध्ये आपण प्रवेश करणार आहोत असंच आपल्याला वाटेल, जे मलाही गेले अनेक वर्ष वाटत राहील. काही कार्यक्रम जेव्हा मी आणि भाईंनी एकत्र केले तेव्हा कार्यक्रम करायच्या आधी, कार्यक्रम करत असताना, कार्यक्रम झाल्यानंतर आनंद केव्हा कमी केव्हा जास्ती हा कळला नाही, कारण त्या आनंदाच्या पोटीच हे सगळे कार्यक्रम झालेले होते. आणि तशाच आनंदाची पुन्हा एकदा आठवण करण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं हा कार्यक्रम आम्ही उभा करतोय. आता आपण ऐकणार आहात तो गण ऐकणार आहात. शरद जांभेकर गाणार आहेत. गणाचं महत्त्व काय आहे? तर गणाचं महत्त्व अर्थात आपण आधी म्हणतो आहोत की विघ्न येऊ नये म्हणून गणपतीची प्रार्थना करायची. ज्या काही सामूहिक देवता आमच्याकडे आहेत त्याच्यामध्ये गणेश आहे. आणि खरोखरच कलाकारांना गणेश जवळचा वाटावा यात नवल नाही, इतक्या सगळ्यांची मोठली एकत्र बांधायची म्हणजे गणेशाचीच साक्ष लागणार. आणि म्हणून गणाने सुरुवात करतो आहोत. गण पारंपरिक आहे, त्या पारंपरिक म्हणण्यालाही एक वेगळी परंपरा आहे, त्याच्याविषयी आपण नंतर बोलू. थोडंसं गण ऐकूया. नाचत रंगणी गणु बाहु या नाचत रंगणी गवरी ते आरती
जगत रंगणी गणुबाहू तुम्ही गवरी ते आरती साखर कवि दही केली हो खड़ी साखर कवि दही केली हो गोड मधाचा सारखी गोड मधाचा सारखी गोड मधाचा सारखी पट्टे बापुरा ऐका हो मने पट्टे बापुरा ऐका हो ऐका हो कविता फिरती करी कविता